नमस्कार. एक तांदळाची खीर बनवताना त्यामध्ये थोडा रवा भाजून घाला. खीर छान घट्टसर होते आणि चवसुद्धा छान येते. 2. रव्याचा हलवा बनवायचा असेल तर रवा भाजत असताना त्यामध्ये 1 चमचा बेसन घालावे, त्यामुळे हलव्याची चव खूप छान लागते. 3. पुरणपोळ्या मऊ होण्यासाठी पुरणपोळीच्या आवरणाचा मैदा मऊ भिजवावा. मैदा जर गव्हाच्या पोळीच्या पिठासारखा घट्ट भिजवला तर पोळ्याही मऊ होणार नाहीत. 4. गूळ पोळीत घालावयाचे बेसन जर तेलात भाजले तर पोळीचे मिश्रण लाटताना पटापट पुढे सरकते. 5. कोणत्याही गोड वड्या करताना मिश्रणाचा गोळा होत आल्यावर थोडी त्यात पिठी साखर घातली म्हणजे मिश्रण पटकन सुकून मिश्रणाचा गोळा तयार होईल व तो सहज लाटता येईल आणि आपल्याला वड्या कापता येतील. 6. मोदकाची उकड काढल्याबरोबर गरम गरम मळल्यास गुठळ्या मोडतात व पीठ मळून चांगले चिकट होते. 7. मोदक उकडताना चाळणीत केळीचे पान किंवा पातळ फडके ओले करून घातल्यास मोदक तळाला चिटकत नाहीत. 8. मोदक जास्त उकडल्यास चिवट होतात व मोदक उकडल्यावर पाण्याचा हात मोदकाला लावून पाहावा. हाताला पीठ चिकटले नाही तर मोदक उकडलेले आहेत असे समजावे. 9. तळलेल्या मोदकाच्या पिठात भिजवताना थोडा रवा व थोडे कडकडीत तेल घातले म्हणजे मोदक खुसखुशीत होतात व मऊही पडत नाहीत. 10. रस घावणे करण्यासाठी जुने तांदूळ वापरावेत. नवीन तांदूळ असल्यास घावणे भिड्याच्या तव्याला चिकटतील. घावणे पातळ येण्यासाठी पीठ पातळ करावे म्हणजे घावणे जाळीदार येतील. पीठ घट्ट असल्यास घावणे जाड येतील व जाळीही पडणार नाही. 11. साखर भातात घालावयाची साखर भाताला 1 वाफ आल्यावर घालावी. आधीच साखर घातल्यास भात शिजणार नाही. साखरऐवजी गूळ टाकायचा असल्यास तसेच करावे. 12. गोडाचा शिरा करताना रवा भाजल्यावर प्रथम दूध किंवा पाणी ओतावे व दूध सुकल्यावर साखर घालावी. भाजल्यावर दुधाबरोबर साखर घातल्यास रवा शिजणार नाही, कचकचीत राहील. 13. पांढरा गूळ काही वेळा खारट व गोडीला कमी असतो, तेव्हा गूळ चव बघून घ्यावा व गूळ गोडीला कमी असल्यास गुळाचे प्रमाण वाढवावे. 14. रवा किंवा शेवया खीर करण्यापूर्वी तुपावर भाजल्या म्हणजे खीर चवदार होते. 15. खीरीत जर गूळ घालायचा असेल तर गूळ खीरीत चांगला 5-10 मिनिटे शिजल्यावर दूध घालून उकळेपर्यंत ढवळावे म्हणजे खीर फुटणार नाही व मिळून येईल. 16. गूळ पोळीच्या मिश्रणात वाट्याने एवढा खायचा चुना घातला तर पोळ्या भाजताना गूळ बाहेर येऊन जळत नाही. 17. पुरणपोळीच्या बाहेरील आवरणाच्या पिठात मैद्याच्या निम्मे गव्हाचे पीठ बारीक चाळणीने चाळून एकत्र मऊ भिजवले तर पोळ्या चवीला खूप छान होतात. तसेच पुरणपोळ्या करण्यासाठी शक्यतो निर्लेपचा म्हणजे नॉनस्टिक तवा घ्यावा. 18. उकडीचे मोदक मोदक पात्रात किंवा पातेलीला तेलाचा हात लावून कुकरमध्ये शिट्टी न लावता 15 मिनिटे वाफवावेत. 19. एकतारी पाक म्हणजे काय? पाक मधापेक्षा जाड झाल्यावर हाताचा अंगठा आणि पहिले बोट पाकात बुडवून एकमेकाला चिकटवावीत व उघड बंद करावीत. पाकाची बारीक तार धरून अर्धवट तुटल्यास एकतारी पाक झाला. 2 तारी पाक म्हणजे काय? 1 तारी पाकापेक्षा जास्त पक्का पाक होऊन पाकाची पक्की तार धरते व तार तुटत नाही. सलग 2-3 तारा येतात त्याला 2 तारी पाक असे म्हणतात. गोळीबंद पाक म्हणजे काय? 2 तारीपेक्षा जास्त पक्का पाक करून पाकाचा थेंब थंड पाण्यात टाकून बघावा. पाकाची कडक गोळी होते. पाकाची तार पाण्यात टाकल्यास तार कडक होते व हाताने कटकन तुटते. यालाच गोळीबंद पाक असे म्हणतात. 20. कोणत्याही गोड पदार्थात चिमूटभर मीठ घातल्यास त्या पदार्थाला छान चव येते. 21. गुळाचा पाक बनवताना अगोदरच कढईला तेल किंवा तूप लावून मग पाक केला तर गुळाचा पाक कढईला चिटकत नाही. 22. जर दुधाच्या मलईमध्ये 1 चमचा साखर घालून मग त्याचे लोणी काढले तर लोणी जास्त निघते. 23. गुलाबजाम बनवताना अगदी सॉफ्ट व खूप ज्युसी असे गुलाबजाम बनवायचे असतील तर माव्यामध्ये थोडे पनीर मिक्स करून गुलाबजाम बनवा, खूप छान होतात. 24. कोणत्याही लाडवाचा भाज्या भाजताना वनस्पती तुपाऐवजी साजूक तूप घेतल्यास तूप कमी लागते व लाडू खमंग होतात, त्याचबरोबर मऊही राहतात. 25. रसगुल्ला स्पॉन्जी बनवण्यासाठी रसगुल्ले पाकात टाकल्यावर चांगले फुलले की मग मधोमध 1 किंवा 2 चमचे पाणी टाका, त्यामुळे पाक घट्ट होत नाही व रसगुल्ले छान मऊ व स्पॉन्जी होतात. बरेच वेळा पदार्थ बनवताना त्यासाठी काही सोप्या टिप्स किंवा ट्रिक्स वापरल्या तर त्या जास्त उपयोगी पडतात व वेळही वाचून आपला पदार्थ मस्त बनतो. वरील गोड पदार्थाच्या टिप्स तुम्हाला उपयोगी वाटल्या असतील तर व्हिडिओला लाईक नक्की करा. त्यासोबत आपल्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. थँक्यू. धन्यवाद.